ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सन्माननीय शेलार साहेब यांच्या विभागाच्या माध्यमातून हा कार्यक्रम आज आयोजित केला होता. सेवा केंद्र हा एक महत्त्वाचा दुवा आहे. ग्रामीण भागामध्ये सरकार आणि लोकांमध्ये जे आयडेंटिफिकेशन आहे ते त्यांना सुपूर्द करणं, त्याच्यामध्ये पारदर्शकता आणणं. कारण का आधार कार्ड आता आपली एक आयडेंटिटी झाली. अनेक सेवा या सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये, लहान शहरांमध्ये दिल्या जातात. तर तेच मार्गदर्शन आज शेलार साहेबांनी ठेवलं होतं. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर होतो आणि एक उत्कृष्ट आणि उत्तम कार्यक्रम आता इथे पार पडतो. सुनेत्रा पवार यांच्या जीवाला रुपाली चाकणकरांकडून धोका आहे. बीडमधील इसमाने अशोक खरात प्रकरणातील SITकडे चौकशी केली आहे. त्यामध्ये राजकीयामध्ये एक मोठी खळबळ मारते. काय सांग? मला या विषयाची माहिती आपल्याकडूनच येते आहे. मी काय ती बातमी बघितली नाही, पण असं काय असेल तर पोलीस तपास घेतील. जर ह्या धमकीचा किंवा काय जे काय पत्र आलं असेल किंवा मेसेज आला असेल त्याची ग्रॅव्हिटी तपासून पोलीस त्याच्यावरती योग्य तो निर्णय घेतील, कारवाई करतील. साहेब, मुंबई गोवा मार्गावरील वेताबांबड येथील लेनचं काम अर्धवट होतं. ते पूर्ण काम सुरू झालेलं आहे. राणे साहेबांनी या संदर्भात निर्णय घेतला. ह्या संदर्भातली मीटिंग मागच्या 6 महिन्यापासून सुरू आहेत. आपल्याला सांगू इच्छितो, सन्मान्य पालकमंत्री असतील, सन्मान्य खासदार साहेब असतील आणि मी स्वतः त्याच्यामध्ये जे टेक्निकल हर्डल होतं, टेक्निकल प्रॉब्लेम होता, तो आता दूर झालेला आहे. कॉम्पन्सेशनचा विषय होतो, तोही दूर झालेला आहे. आणि जो एक छोटा डिस्प्यूट होता तो आता कायमस्वरूपी आपण मार्गी लावला. आता तो रस्ता होईल, दर्जेदार होईल. तसा उर्वरित महामार्ग झालेला आहे, तसा दर्जेदार आता हाही जे टर्नचा जो भाग राहिला होता तोही होईल.